नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण पायथन आपल्या लोकल मशीनमध्ये कसे इन्स्टॉल करायचे ते बघूया. पायथन इन्स्टॉल करताना आपल्याला खालीलप्रमाणे स्टेप्स फॉलो करायला लागतील. पहिल्या स्टेपमध्ये आपल्याला python.org या साईटवर जाऊन त्यांच्या डाउनलोड पेजवर जाणे. दुसरी स्टेप ही डाउनलोड पेजवर आपल्याकडील असलेल्या ऑपरेटिंग सिस्टीमनुसार जे लेटेस्ट व्हर्जनचे पायथन सॉफ्टवेअर अवेलेबल असेल ते डाउनलोड करणे. डाउनलोड झालेल्या एक्झिक्युटेबल फाईलवर क्लिक करून इन्स्टॉल नाव या बटनवर क्लिक करावे. त्यानुसार इन्स्टॉलेशन प्रोसेस ही स्टार्ट होईल. हे करताना एक लक्षात ठेवायचे आहे की आपल्याला ॲड पायथन टू पाथ हे बटनला सिलेक्ट करायचे. सेटअप वॉज सक्सेसफुल हा मेसेज आल्यानंतर क्लोज बटनवर क्लिक करून इन्स्टॉलेशन बंद करावे. अशा प्रकारे बेसिक पायथनचे इन्स्टॉलेशन आपल्या लोकल मशीनमध्ये झाले आहे. विविध पॅकेजेस इन्स्टॉल करण्यासाठी पीप या कमांडचा वापर केला जातो. ह्या कोर्समध्ये आपल्याला लागणाऱ्या मॅटप्लॉटलिब ह्या लायब्ररीचे इन्स्टॉल करण्यासाठी आपण वापरणार आहोत पीप इन्स्टॉल मॅटप्लॉटलिब. चला तर आपण आता हे सगळे इन्स्टॉलेशन करून बघूया.